नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर मग हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते पाहूयात। तर हे शेतामध्ये हादग्याचं झाड लावलेलं होतं। तर अशा पद्धतीने पांढरे शुभ्र फुलं येतात। तर या फुलांची भाजी करायची आपल्याला। तर तुम्ही बघू शकता खूप छान असे ताजी ताजी हादग्याची फुलं आणि कळ्या पण आहेत। तर हे शेतामध्ये तुम्ही बांधावर वगैरे लावू शकता। तर याच हादग्याला कोणी कोणी अगस्त असे पण म्हणतात। तर ही फुलं खूप महाग असतात, परंतु आमच्या शेतामध्ये ऊसाच्या कडेला बांधावरती हा हादगा लावलेला आहे। तर ही फुलं तोडून घेऊयात। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश फ्रेश आहेत, पांढरी पांढरी शुभ्र फुलं आहेत। तर ही तोडायची आहेत। तर हादगा हा आयुर्वेदिक वनस्पती आहे। तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी हादग्याची फुलं आलेले आहेत। कलरला एकदम पांढरे शुभ्र असतात अशा पद्धतीने। तर हे तोडून घ्यायची आणि याची छान अशी भाजी बनवायची। इकडे वरती पण आहेत। हे जे हादग्याचं झाड आहे ते आणखीन लहान आहे, त्यामुळे जास्त उंच झालेलं नाही। तर तुम्ही बघू शकता एकदम हाताला आपल्या येतील अशी फुलं आहेत। तर ही फुलं मी घरी आणलेली आहेत। तर ही स्वच्छ करावी लागतात। तर अशा पद्धतीने ताजी ताजी फुलं मी तोडून आणलेली आहेत। तर ही आपण स्वच्छ करून घेऊयात। तर हे स्वच्छ करून घेण्यासाठी अशा पद्धतीने फूल तोडून घ्यायचे आणि यामध्ये जे हे आहे ते काढायचे। तर याला कोंबडा असं म्हणतात, तो काढायचा, कारण तो चवीला हे लागतो, कडू लागतो, त्यामुळे तो बाजूला करायचा आहे। आणि फूल अशा पद्धतीने दोन भागामध्ये कट करायचे, म्हणजे भाजी आपली चांगली होते। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ते मी काढून घेते बाजूला आणि फुलाचे दोन भाग करते। काही काही लोक तोडत नाहीत, अशाच पूर्ण फूल वापरतात भाजीमध्ये, परंतु आमच्याकडे अशा पद्धतीने ती फुलं आहे ते अर्ध तोडून त्याची भाजी बनवतात। यामध्ये आळ्या वगैरे पण असू शकतात पावसामुळे, त्यामुळे सगळं व्यवस्थित चेक करायचे आणि नंतर आपण ही फुलं स्वच्छ करायची आहेत। एकदम ताजी ताजी आहेत। तर खेडेगावामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये हादगा असतो, शहरामध्ये सुद्धा हादग्याची फुलं विकत मिळतात। तर आयुर्वेदिक दृष्ट्या हे हादग्याची फुलं चांगली असतात। आणि कलर थोडासा पिवळसर पांढरा आहे, एकदम पांढरा शुभ्र नाही, आणि चवीलाही छान लागते भाजी। तर आमच्या घरी सगळ्यांना आवडते, त्यामुळे हादग्याची फुलं आहेत शेतामध्ये। तर मी कढई गरम करायला ठेवली भाजी करण्यासाठी। त्यामध्ये तेल टाकले, मोहरी टाकली आणि जिरी पण टाकली 1-1 चमचा। यामध्ये थोडीशी हळद टाकायची, म्हणजे भाजीला छान असा कलर येतो। आता यामध्ये लसणाची पेस्ट टाकायची। लसूण थोडासा जास्त वापरते मी, म्हणजे भाजीला छान चव लागते। तर या पद्धतीने आता यामध्ये जी आपण हादग्याची फुलं स्वच्छ करून घेतलेत, ती मी धुवून पण घेतलेत, ती टाकूयात। चवीपुरतं मीठ व्यवस्थित मिक्स करायचे। तर मी ही फुलं स्वच्छ केल्यानंतर धुतली होती आणि थोडंसं पाणी नितळलं की यामध्ये टाकलेत, त्यामुळे थोडंसं मिठानं पाणी सुटतं फुलांच्या भाजीला। तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला। आता यामध्ये मी मुगाची डाळ थोड्या वेळ भिजत ठेवली होती, 10 मिनिटं, तर ती टाकली आहे। तुम्ही हरभऱ्याची डाळ सुद्धा टाकू शकता। तर ही मुगाची डाळ पण मी घरीच बनवलेली आहे। तर ती डाळ कशी बनवायची घरी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। तर डाळ चांगली एकत्र केली, तर मी सर्व डाळ यामध्ये टाकून घेतली आहे या पद्धतीने। तर फुलांमध्ये डाळ छान अशी मिक्स केली आणि पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण मिठामुळे फुलांना छान असं पाणी सुटतं आणि त्यामुळे भिजलेली डाळ छान अशी शिजली जाते। तर एक कमी गॅसवर शिजून देऊयात भाजी, झाकायची काही आवश्यकता नाही। आता यामध्ये
लाल मिर्च पावडर टाकू शकता किंवा तुम्ही काळं तिखट पण टाकू शकता, परंतु मी तर लाल मिर्च पावडरच टाकते. घरची जी चटणी आहे ती आपण टाकू शकतो, त्यामुळे भाजी चांगली लागते. तर थोडंसं तिखट जास्त टाकायचे, कारण चवीला थोडीशी गोड असतात ही फुलं, त्यामुळं चटणी किंवा लाल मिर्च पावडर तुम्ही थोडीशी जास्त टाकायची. आता यामध्येच मी शेंगदाण्याचं मोठं कूट करून घेतले, तर ते पण टाकूयात. मोठं कूट टाकायचे कारण सुक्की भाजी आहे आणि मोठं कूट असलं की ती दिसायला पण छान दिसते आणि भाजी चवीला पण छान लागते. तर अशा पद्धतीने आपली हादग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. तर मी ही प्लेटमध्ये काढते. ही भाकरी किंवा चपाती सोबत खूप छान लागते. जर तुम्हाला कधी बाजारामध्ये मार्केटमध्ये हादग्याची फुलं मिळाली तर नक्की ती घरी आणा आणि अशा पद्धतीने हादग्याच्या फुलांची भाजी करून मला सांगा की ती कशी झाली होती आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता, हादग्याच्या फुलांची खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.